अंध सेवा मंडळ आणि मानकनहिया ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ अंध बांधवांच्या वसाहतीत स्वातंत्र्य सैनिक कमलाताई आपटे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मानकनहिया ट्रस्टचे संचालक डॉक्टर प्रकाश कांक्रिया, डॉक्टर सुधा कांक्रिया, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डी पी जाधव, लक्ष्मण खातेकर, प्रदीप लोंढे, गोरख दरंदले, सोमनाथ दरंदले आदी उपस्थित होते. पहिले स्वातंत्र्य दिनानिमित्त पासून मी झेंडे होता महिला सेवा. मी स्वतः तिरंगी झेंडा त्यामुळे बाजूला करतो. डॉक्टर गांधी सुद्धा आले होते. गांधी त्यामुळे यावेळी डॉक्टर कांक्रिया यांनी कमलाताई आपटे यांचा सन्मान केला. आणि हर घर तिरंगा हा उपक्रम संपूर्ण देशामध्ये साजरा होत आहे. आदरणीय आजी या अन्न सेवा मंडळाच्या सुद्धा अध्यक्ष आहेत आणि इथे एक अंध बांधवांसाठी घरकुल आहे आणि त्याच्या त्या सर्वे सर्व आहेत. तर तिथे हर घर तिरंगा तर तिथल्या वसाहतीमध्ये तिथल्या निवासस्थानामध्ये सुद्धा तिरंगा फडकवला जात आहे आणि त्याचं उद्घाटन त्याचा शुभारंभ आदरणीय स्वातंत्र्य सैनिका कमलाताई आपटे यांच्या हस्ते होत आहे. आज सांगण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे अंधांचे कार्य करणारे आदरणीय डी पी जाधव सर आज इथे उपस्थित आहेत. सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांचं खूप मोठं कार्य आहे आणि डॉक्टर प्रकाश कांकरिया हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. मला आज इथे खास सांगायचं आहे की आदरणीय कमलाताई आपटे यांच्या बालमैत्रीण म्हणजे मानकोरबाई कांकरिया आणि त्या सुद्धा स्वातंत्र्य सैनिका होत्या. दोघींनी मिळून या स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि दोघी जणी एकाच वेळेस म्हणजे या स्वातंत्र्यासाठी कारागृहामध्ये त्यांनी कारावास भोगलेला आहे. तर आज त्यांची इथे आठवण होत आहे आणि आज देशाला नमन करत असताना आज मी आदरणीय पूजनीय कमलाताई आपटे यांच्या कार्याला नमन करते, प्रणाम करते, त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण ध्वज फडकवून हर घर तिरंगा याचं उद्घाटन करत आहोत. शेवटी डॉक्टर प्रकाश कांक्रिया यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपटे कुटुंबियांनी परिश्रम घेतले. महानगर न्यूज डेस्क, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.